परमानंदू रे अवघ्या परमानंदू रे सर्वाभ्यंतरी अवघ्या परमानंदू रे अवघ्या परमानंदू रे आम्ही आनंदू रे आम्ही आनंदू रे सोहळा उत्सवाचा मोठा सोहळा मोठा सोहळा मोठा सोहळा उत्सवाचा मोठा सोहळा जय जयकार दामोदर देवाचा जय जयकार पुत्र झाला विठोबा बारिशासी आला नावदेव पुत्र झाला विठोबा बारशासी आला छत्रपती शिवाजी महाराजांची जय जय शिवाजी जय भवानी. राधाकृष्ण मुरलीधर शुभेच्छा देतो. येथे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं समृद्धीचं आणि भरभराटीचं प्लस आरोग्यदायी जावं. या नववर्ष समिती जेव्हा आपण नववर्ष मनवतो त्याचा उद्देश एवढाच की आपलं जे भारतीय नववर्ष आहे चैत्र महिन्यापासून सुरू होणारं हे नवीन मुलांना समजावं आणि या नवीन मुलांना आपली संस्कृती समजावं यासाठी आहे आणि यासाठीच हा 18 आहे, यासाठी हा प्रयत्न आहे. आपण जसं म्हणतोय की नववर्षाचं महत्व काम किंवा पूर्ण वर्षाचं महत्व काम आपण जो आहार घेतोय आपण जो विहार घेतोय या सगळ्यांच्या बाबतीत आपलं आरोग्य हे पूर्णतः डिपेंडेंट असते. नववर्षाची सुरुवात जशी आपण गुढी उभारून करतोय त्याचप्रकारे नववर्षाची सुरुवात आपण कडुलिंबाची चटणी घेऊनही करतोय. ही कडुलिंबाची चटणी आपण सर्वांनी आताच आपल्याला देण्यात आली. ते का तर प्रत्येकाचं महत्व हे त्यामध्ये सांगितलेले आहे. आरोग्यासाठी आरोग्यदायी असणारी ही खाल्लेली आहे तेही तेवढंच आरोग्यासाठी महत्वाचं आहे. कारण बरेच लोक आपण कडू खाणं विसरलेलो आहोत. आपल्याला जिभेसाठी काय हवं आहे तेच आपण काय खात असतो. आपल्या आरोग्यासाठी काय पाहिजे त्याची आपण चिंता करत नाही आहोत. म्हणजे पंचमहाभूतापासून तयार झालेले शरीर पृथ्वी आप ते जल आणि आयुष जल आणि आकाश पंचमहाभूतातून तयार झालेली सर्व म्हणजे खाण्याचे पदार्थ हे जर आपण त्या योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी योग्य मात्रेत जर घेतलं तरच त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतोय. अदरवाईज दुष्परिणाम दिसतात. आणि म्हणून तर या कलियुगामध्ये आपण बघतोय की आपले कितीतरी म्हणजे आजार जे आहेत कितीतरी आजार वाढलेले आहेत. आपल्यामध्ये कितीतरी लठ्ठपणा आलेला आहे. आपल्याकडं डायबिटीज असेल किडनी फेलियर असेल प्रेशर असेल म्हणजे 60 काय आता तर आपण 40 वर्षानंतर हार्ट अटॅक बघायला लागलोय. अगोदर 60 वर्षाच्या मागे जाऊन बघा की या गोमंतकामध्ये असलेले कितीतरी जे जन्माला आलेली लोक आजही 80-85चा लाईफ एन्जॉय करतात आणि खरोखरच कष्टाने या ठिकाणी काम केलेले ती लोक इथे राहताना दिसतात. याचं उदाहरण उदाहरण सांगेल की गोमंतकामध्ये 61च्या अगोदर साखर हा प्रकार नव्हता. कारण मुळात साखर हा प्रकार पोह्यामध्ये जर आणायचं झाला असेल तर त्यासाठी लायसन्स लागत होता. त्यामुळे लोक साखर खातच नव्हते. म्हणजे कोणतरी फक्त गुळ हे वापरत होते. आपण कधीही कोणी पाहुणे आले तर त्याला पाणी आणि गुळ देत होतो. पण तो प्रकार आता जाऊन त्या ठिकाणी आपण मस्तपैकी म्हणजे पेढे जिलेबी हे आपण द्यायला लागलोय आणि त्या निमित्तानं आपली साखर ही शरीरातली साखर वाढायला लागलेली आहे. जसजशी ती शरीरातली साखर वाढते त्यामुळे आपल्याला इतर आजार हे खूप मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेले आहेत. मला वाटतं प्रत्येकाने नववर्षाच्या निमित्ताने काहीतरी संकल्प करावा आणि तो संकल्प करणे हा फार गरजेचा असतो. विशेष करून मुलाने हा संकल्प करणं जास्त गरजेचं असतं. आपण सर्वजण संकल्प हा आपल्या एकदा म्हणजे आपल्या परीक्षेच्या बाबतीत करतोय की एवढे मार्क आपण काढणार आहोत. आपण संकल्प करतोय की आपण म्हणजे खूप मोठे होऊन आपण खूप पैसे कमवणार आहोत. मी तर म्हणेन की प्रत्येकाचा संकल्प असेल की या वर्षाच्या एका वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी माझं आरोग्य सुदृढ करेन की मी माझ्या आरोग्यामध्ये जे रोजच्या या जीवनामधून 10% साखर कमी करेन किंवा 10% तेल कमी करेन.
संकल्प असला तर प्रत्येकाचं आरोग्य हे अजूनही सुदृढ होईल. नियमितपणे योगा करेल, नियमितपणे व्यायाम करेल, हा संकल्प प्रत्येकाच्या बाबतीत असावा. संकल्प जर असला तर निश्चितच सुदृढ आणि आरोग्य हे आपलं अजूनही चांगलं होईल. अशी संकल्पना प्रत्येकाने डोक्यात ठेवून ही संकल्प करणं गरजेचं आहे. दुसरा म्हणतोय की आपण गुढी उभारतो, प्रत्येकाच्या घरामध्ये आपण गुढी उभारून नवीन वर्षाचं स्वागत करतो. आणि ही गुढी कशाची आहे? ही गुढी सुखाची आहे, ही गुढी आरोग्यदायी आहे, ही गुढी समृद्धीची आहे. आणि ज्या आपण सुखाच्या समृद्धीच्या ज्या गोष्टी करतोय त्याची सुरुवात ही आपल्यापासून, आपल्या घरापासून, आपल्या गावापासून, आपल्या राज्यापासून, आपल्या देशापर्यंत जावी. आणि तसं जर बघितलं तर माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी याने ही सुखाची समृद्धीची गुढी ही देशासाठी 2025 आयोजित करून डोक्यामध्ये घेतलेली आहे. म्हणजे 2047 हे वर्ष हे भारताचं हे स्वातंत्र्याचं 100वे वर्ष आहे. आणि या 100व्या वर्षी आपला देश कुठं असावा तर आपला देश हा सर्वात प्रथम देश असावा, या जगामध्ये सर्वांना मार्गदर्शन करणारा देश असावा. आणि आता आपण त्या दृष्टीने वाटचाल करतोय. आपण बघतोय की कित्येक बाबतीत आपण आज मार्गदर्शन झालेलो आहोत. आपण आज आपला योगा हा संकल्पना देशामध्ये, जगामध्ये मांडली आणि 181 देश आज आपल्याला फॉलो करतात. म्हणून तर माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि क्लीन इंडिया मिशन सुरुवात केला. कुणीही जरी म्हणत असेल आणि स्वच्छ भारत अभियान कुठलं अभियान आहे, कुठल्याही देशामध्ये आज गलिच्छता आणि घाण ही आपल्या देशात सगळ्या देशामध्ये व्हायला लागलेली आहे. प्लास्टिकचा हा ज्याला आपण म्हणतोय की राक्षस हा सर्वांना गिळेकृत करत आहे. म्हणजे ह्या घडीमध्ये आणि प्लास्टिकमध्ये वेगवेगळे आजार ते व्हायला लागले. त्यामुळे स्वच्छ भारत अभियान जे सुरू केलं त्या निमित्ताने देश स्वच्छ व्हायला लागला. म्हणजे क्लीन इंडिया असेल, स्किल इंडिया असेल, फिट इंडिया असेल, यासारखी जी अभियाने सुरू झाली या देशाच्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहे. स्किल इंडिया का? या देशाला स्किल, देशाला जगाला स्किल इंडिया, स्किल मॅनफोर्सची गरज आहे. हा स्किल मॅनफोर्स कुठं येणार? पूर्ण जगामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असणारा देश म्हणजे चीनच्या बरोबरीने आपण, चीनच्या मागे आता म्हणत आहे. हा ह्युमन रिसोर्स कुठं यूज करणार? हा ह्युमन रिसोर्स यूज करण्यासाठी हा स्किल मॅनपॉवर तयार होणं गरजेचं आहे. आपले जे हात आहेत त्या हाताला स्किल करणं गरजेचं आहे. आणि ते स्किल झालेला मॅनपॉवर पूर्ण जगासाठी आपण यूज करू शकतो. ही संकल्पना माननीय मोदीजींनी मांडलेली आहे. त्यामुळे आजच्या या दिवशी अशा संकल्पना गरजेच्या आहेत की होय, मी माझी शक्ती, मी माझी युक्ती, मी माझी ताकद ही स्वतःसाठी चांगल्या पद्धतीने यूज करणार. कारण प्रत्येकाच्या मध्ये वेगळा टॅलेंट आहे, प्रत्येकाच्याकडे वेगळी संकल्पना आहे, प्रत्येकाच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने, मोठी लहान असेल मोठी असेल, ती आपण या समृद्ध भारतासाठी, आरोग्यदायी भारतासाठी, विकसित भारत आणि विकसित गोवा यासाठी आपण वापरावी. हीच खरी या नवभारताला नवीन पिढी आहे. मी आजच्या या म्हणजे या नववर्षाच्या शुभदिनी मी म्हणेन की आरोग्यदायी पिढी उभारूया आणि पूर्णतः भारतासाठी एक नवीन संकल्पना सगळ्यांच्या मध्ये असू दे. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.